विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीच्या गणित भाग 1 मध्ये संभाव्यता हे प्रकरण आहे. संभाव्यता म्हणजे काय? तर पॉसिबिलिटी. तुम्ही क्रिकेट खेळता तेव्हा कॉइन टॉस करता. कॉइन टॉस केल्यानंतर दोन शक्यता असतात, कोणत्या? तर एक छापा किंवा काटा. तशा वेगवेगळ्या ज्या घटना घडतात त्या घटना घडल्यानंतर कोणकोणत्या शक्यता असू शकतात आणि त्या शक्यता गणिती रूपामध्ये कशा मांडता येतील ते या संभाव्यता प्रकरणामध्ये दिलेले आहे. आता तुमच्या संभाव्यता प्रकरणामध्ये जी काही उदाहरणं दिली आहेत त्याच्यातलं मेन उदाहरण पहिलं काय येतं? कॉइन टॉस करणं. मग एक कॉइन टॉस करणं, दोन कॉइन टॉस करणं, तीन कॉइन टॉस करणं अशा प्रकारची उदाहरणं आहेत. नंतर एक फासा फेकणं, दोन फासा फेकणं ही उदाहरणं आहेत. आणि आणखीन एक प्रकार आहे की पत्त्याच्या कॅटवर आधारित काही संभाव्यतेची उदाहरणं आहेत. तर अशाच प्रकारचं एक उदाहरण आपण आज इथं बघणार आहोत. तुमच्या NTS परीक्षेच्या पेपरमध्ये हे आलेलं आहे. बघा ते उदाहरण काय आहे. योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडला असता तो पत्ता चित्रयुक्त नसण्याची संभाव्यता किती असेल? आता तुम्हाला माहिती आहे मुलांनो की पत्त्याच्या कॅटमध्ये 52 पत्ते असतात आणि त्याच्यामध्ये चार प्रकारचे पत्ते असतात. एक बदाम, इस्पिक, किल्वर आणि चौकट. प्रत्येक प्रकारचे 13-13 पत्ते असतात, असे एकंदर 52 पत्ते असतात. या 52 पत्त्यांमध्ये चित्रयुक्त पत्ते किती असतात? तर प्रत्येकाचे गुलाम, राणी आणि राजा असे तीन, हे चार सेटचे 3×12 असे चित्रयुक्त पत्ते 12 असतात. तर बघा मी इथे लिहिते पत्त्याच्या कॅटमध्ये असणाऱ्या पत्त्यांची संख्या बरोबर 52. त्यामध्ये चित्रयुक्त पत्त्यांची संख्या बरोबर 12. आता आपला नमुना अवकाश जो आहे, हा नमुना अवकाश किती असणार आहे? एस बरोबर किती असणार आहे संख्या? तर 52. म्हणजेच नंबर ऑफ इलेमेंट्स इन एस इज इक्वल टू 52. आता आपण घटना लिहिणार आहोत. जर ए बरोबर 52 + 12 = 40. म्हणून नंबर ऑफ इलेमेंट्स इन ए इज इक्वल टू 40. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए इज इक्वल टू नंबर ऑफ इलेमेंट्स इन ए डिवाइडेड बाय नंबर ऑफ इलेमेंट्स इन एस विच इज इक्वल टू 40/52. Hence, probability of A is equal to 10/13. म्हणून पर्याय क्रमांक दोन
ठीक आहे.